चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावतीचे तहसीलदार राजेश भांडारकर आणि नायब तहसीलदार सुधीर खांडरे यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली। महसूल विभागाचे अप्पर सचिव प्रवीण पाटील यांच्या स्वाक्षरीने आदेश जारी करण्यात आले। परमेश्वर मेश्राम या 55 वर्ष शेतकऱ्याने मागील शुक्रवारी भद्रावती तहसील कार्यालयात विष घेत आत्महत्येचा प्रयत्न केला होता। शेतजमिनीचा फेरफार करण्यास तहसील कार्यालयाकडून वारंवार टाळाटाळ करण्यात येत असल्याने शेतकऱ्याने हे पाऊल उचलले होते। तर मेश्राम यांची भद्रावती तालुक्यातील कुरोडा इथं 8.5 एकर वडिलोपार्जित जमीन असून न्यायालयात सुरू असलेली केस त्यांनी जिंकली होती। मात्र तरी देखील गेल्या 2 वर्षापासून ते फेरफारासाठी तहसील कार्यालयाच्या चक्रा मारत होते। अखेर त्रस्त झालेल्या मेश्राम यांनी विष घेतलं। सध्या त्यांची प्रकृती स्थिर असली तरी या प्रकरणाने भद्रावती तालुक्यात तहसीलदार आणि नायब तहसीलदार यांच्या विरोधात संतापाची तीव्र लाट उमटली आहे। अखेर प्रशासनाने दोन्ही अधिकाऱ्यांना प्राथमिक तपासात दोषी मानून निलंबित केलं आहे।